मंत्री दीपक वसंत केसरकर शांत, संयमी, सुसंस्कृत आणि अभ्यासू राजकारणी, महाराष्ट्रासह देशात वेगळी ओळख निर्माण केलेला एक मुत्सद्दी नेता. रोटरी क्लब अध्यक्ष, सावंतवाडी नगराध्यक्ष ते राज्याचा शालेय शिक्षण मंत्री. हा त्यांचा प्रवास थक्क करणारा. अभ्यासू वृत्ती, माणसं जोडण्याची हातोटी त्यांच्याकडे. श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग जपणारा हा कोकणचा दीपस्तंभ म्हणजे साधारणशाला न उलगडणारं कोड आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, नंतर शिवसेना अशी त्यांची राजकीय वाटचाल आहे. काँग्रेसच्या विभागणीनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा झेंडा खांद्यावर घेत कोकणात सावंतवाडी मतदारसंघात सेना भाजपचा अश्वमेध रोखणारा हा कार्यकर्ता आहे. नंतरच्या काळात वैचारिक मतभेदातून कोकणात सर्वात मोठा संघर्ष करणारा हा नेता आहे. जे ठाकरे कुटुंबियांना शक्य नाही झालं ते या नेत्यानं शिवसेनेसाठी करून दाखवलं. म्हणूनच तत्कालीन संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घालून देण्यासाठी दिल्लीत आमंत्रित केलं होतं. परंतु केसरकरांनी हाती शिवबंधन बांधलं. पहिल्याच वेळी गृह आणि वित्त राज्यमंत्री म्हणून नंबर 1 काम केलं. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या मैत्रीमुळे केसरकर सेना भाजपचे दुवा बनले. 2019ला युती तुटून महाविकास आघाडीचं भिन्न विचारसरणींच्या 3 पक्षांचं सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र 3 पक्षातील नेत्यांचे ना विचार जुळले ना मन. अशा वेळी नरेंद्र मोदींसोबत उद्धव ठाकरेंची भेट घालून देत पुन्हा युतीच्या सरकार स्थापनेसाठी पुढे आलेला नेता म्हणजे दीपक केसरकर. पण उद्धव ठाकरेंच्या विलंबामुळे अखेर एकनाथ शिंदेंचं बंड घडलं आणि राज्यात भूकंप झाला. उद्धव ठाकरेंसोबत राहूनही अपमान वाटायला आल्यानं केसरकरांचा पारा चढला. मंत्रीला मी सदा आमदार आहे, तुमचं राज्य वाचवतोय, त्याच्याबद्दल काय मी तुम्हाला मंत्रीपद मागितलेलं नव्हतं. काय पाहिजे आम्हाला? फक्त तुमचं प्रेम पाहिजे. तुम्ही 4 गोष्टी आमच्या ऐकाव्या एवढीच आमची इच्छा असते. आणि म्हणून एखादं जेवण जरी झालं तर त्याच्यामध्ये मी सांगायचो की साहेब 5 मिनिटं द्या, एकट्याला बोलून दे मला. आणि मोठ्या मोठ्या मिटिंग आम्ही ऑर्गनाईज केल्या. कशासाठी? उद्धव साहेबांना त्रास होऊ नये, आमच्या पक्षाला त्रास होऊ नये, महाराष्ट्र चांगला चालावा, महाराष्ट्राचा विकास व्हावा, पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनी एका दिशेने काम करावं. कारण त्यांचं सुद्धा तेवढंच प्रेम शिवसेनेवर आणि उद्धव साहेबांवर आहे, कारण त्यांचं बाळासाहेबांवर प्रेम होतं. केसरकर शिंदेंच्या गटात सामील झाले. शिंदे सरकारचे ते प्रवक्ते बनले. एका हाती झुंज देत संजय राऊत नावाच्या तोफेला त्यांनी थंड पाडलं. अखेर महाराष्ट्रात पुन्हा एकदा जनमत असलेलं सेना भाजप युतीचं सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे तर उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. शिंदे सरकारमध्ये केसरकरांचं स्थान किती महत्त्वाचं होतं हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कृतीतून स्पष्ट झालं. व्यासपीठावर केंद्रीय मंत्री, कॅबिनेट मंत्र्यांची गर्दी असताना मोदींनी केवळ केसरकरांसोबत केलेलं हस्तांदोलन आणि विचारपूस बरंच काही सांगून गेलं. युती सरकारमध्ये शिक्षण खात्याची जबाबदारी केसरकरांवर सोपवण्यात आली. शालेय शिक्षण मंत्री म्हणून त्यांनी शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणले. पुढची पिढी घडवायची असेल तर तुम्हाला सक्षमपणे विद्यार्थ्यांच्यावर लक्ष केंद्रित करायला लागतं. आणि प्रथमच असं घडलं महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये की पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून ज्या ज्या त्रुटी शिक्षणाच्या क्षेत्रातल्या होत्या या प्रयत्नपूर्वक दूर केल्या गेल्या. आजही अनेक धोरणात्मक निर्णय ते घेत आहेत. यासह मुंबई शहर आणि कोल्हापूरचे पालकमंत्री म्हणून पालकत्व देखील निभावत आहे. यात पर्यटन जिल्ह्यात जन्म घेतल्यानं पर्यटनाबद्दलची त्यांची तळमळ कधीच लपून राहिलेली नाही. पर्यटन जिल्हा सिंधुदुर्ग राज्यात नाही तर देशात नंबर 1 वर घेऊन जाण्याचा त्यांचा निर्धार आहे. मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की पर्यटनामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला राहील आणि जो महाराष्ट्रामध्ये पहिला राहील तो भारतामध्ये पहिला राहील. गोव्याला जी आज तुम्ही पर्यटनामध्ये क्रांती तुम्हाला दिसते ती 1 वर्षाच्या आत, मी तर असं सांगितलं की 6 महिनेच आम्ही जे प्रकल्प राहिलेले होते सगळे प्रकल्प मार्गी लावतोय. राज्यात शिंदे फडणवीसांच्या सरकारला वर्ष पूर्ण होणार एवढ्यातच केसरकरांनी विरोधी पक्षनेते अजित पवार यांनाच शिंदे सरकारमध्ये सामील व्हा अशी ऑफर दिली. आणि 2 जुलै रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांनी शपथही घेतली.
आमची अपेक्षा अशी आहे की दादांनी सुद्धा सरकारमध्ये यावं, एफिशियंट मिनिस्टर आहेत, आले तर आम्हाला आनंद होईल. आणि दादांच्या संदर्भात काय राजकारण घडतं हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी सुद्धा त्या पक्षामध्ये होतो. दादा हे एफिशियंट मिनिस्टर आहेत, त्यांच्या काम करण्याच्या कॅपॅसिटीचा फायदा हा महाराष्ट्राच्या जनतेला लागला पाहिजे. त्याच्यासाठी एक चांगलं माध्यम हे त्यांनी निवडलं पाहिजे आणि ते माध्यम हे मोदी साहेब हेच आहेत. आज महायुतीचं सरकार राज्यात कार्यरत आहे. राज्याच्या राजकारणात कार्यरत असताना संधी मिळाल्यास देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाण्याची त्यांची इच्छा आहे. नरेंद्र मोदी आणि पक्षातील वरिष्ठांनी लोकसभा लढायला सांगितली तर लढणार असल्याचं ते सांगतात. राज्यात कार्यरत असताना मतदारसंघातही ते कटाक्षानं लक्ष ठेवून आहे. जनतेचे मार्गी न लागलेले प्रश्न, मंत्रीपद आणि आमदारकीचा कार्यकाळ संपण्याआधी सोडवण्याचा त्यांचा मानस आहे. शिंदे फडणवीस यांच्या साथीनं 6 महिन्यात कोकणचा कायापालट होणार असल्याचा दावा ते करतात. अनेक वर्ष रखडलेला कबुलायतदार गावकार प्रश्न, सावंतवाडीतील मल्टी स्पेशालिटीचा प्रश्न मार्गी लावत त्यांनी ते सिद्धही केलाय. राजकीय वारसा नसताना स्वकर्तृत्वावर नगराध्यक्ष पदापासून कॅबिनेट मंत्रीपदापर्यंत झेप घेत त्यांनी आपली कर्तबगारी सिद्ध केली आहे. अशा या कोकणच्या मुरब्बी नेत्यास टीम कोकण 7 लाईव्ह कडून लक्ष शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचं स्वप्न साकार करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि आमचे नेते आदरणीय दीपक भाई यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार श्री दीपक भाई केसरकर, शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री मुंबई शहर कोल्हापूर जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते. महाराष्ट्राचे शांत, संयमी, सुसंस्कृत कार्यसम्राट, शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री तथा मुंबई शहर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दीपक भाई वसंतराव केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रेमानंद फटेराव देसाई, शिवसेना सावंतवाडी मतदारसंघ प्रमुख, MIT राष्ट्रीय सरपंच संसद जिल्हा समन्वयक, अध्यक्ष फरा प्रतिष्ठान आदर्श गाव केर, अध्यक्ष आत्मा कमिटी दोडामार्ग, माजी सरपंच आदर्श गाव केर. महाराष्ट्राचे शांत, संयमी, सुसंस्कृत कार्यसम्राट, शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री तथा मुंबई शहर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दीपक भाई वसंतराव केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ अस्मिता अनिल गवस, सरपंच ग्रामपंचायत कोनाळ, श्री अनिल गवस, शासकीय ठेकेदार कोनाळ. महाराष्ट्राचे शांत, संयमी, सुसंस्कृत कार्यसम्राट, शालेय शिक्षण मराठी भाषा मंत्री तथा मुंबई शहर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार दीपक भाई वसंतराव केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री योगेश तेली, सरपंच कोचरा ग्रामपंचायत तथा स्वीय सहाय्यक मंत्री दीपक भाई केसरकर, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते कोचरा.